क्लास फर्स्ट यू गेट आउट ऑफ माय क्लास बस प्लीज मॅम एक पण चक्कर येते मॅम आमगेला म्हणे नाही पल्लवी प्रभू हिन मस्त स्ट्रगल केला मॅम लाय कोण म्हजीला ती कितली कॉन्फिडन्स असेल मॅम प्लीज मॅम एक पण चक्कर येते हो तू चरण प्रभू मळरी पल्लवी प्रभूले ट्विन ब्रदर आहे नव्हे हो अशी आता मग कळतस दोघांनी थंकी कॉपी कोण बरेला हिन कॉपी वरना मिस्टेक कोण बरेला तका इतले मोडी मार्क्स आयला दिसता इतले शतदड्डी बोथ ऑफ यू गेट आउट ऑफ माय क्लास प्लीज मॅम एक पण चक्कर येते बॅट हडककी वतत बाहेर सॉरी मॅम सॉरी योगा म्हणी नाही पल्लवी योगा कंग्रॅच्युलेशन्स पल्लवी प्रभाकर बैसा थँक यू मॅम आणि सेकंड रँक आयला प्रदीप थर्ड रँक भूषण हे सोळरी प्रकृती काव्ಯ ಶಿವಾನಿ ಇಟ್ಲು ಜನ ಮಾತ್ರ ಲೈಕ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳ ವರ್ಲದೇನ್ ಪುರ ಭಾರಿ ಉಣಿಕೊಳ್ಳ ಜಸ್ಟ್ ಪಾಸ್ ದಲ್ಲಿ ಇಂತಿ ಕೆಲವು ಜನ ಅನಿ ಕೆಲವು ಜನ ತೇವೇನ ಅಸೋ ತಂಗಲ್ ಪುರ ನಾವು ಸಂಗನ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಲೈಕ್ ಒನ್ ಮಾರ್ಕ್ಸ್ ಕಡತಿ ಓಕೆ ಓಕೆ ನೌ ಲಂಚ್ ಬ್ರೇಕ್ ಎಂಜಾಯ್ ಯುವರ್ ಲಂಚ್ ಬ್ರೇಕ್ ಬಾಯ್ ಸಾರಿ ರನ್ನು तुझे निमित्ती आजी क्लास दुखून बाहेर येऊ कदल व्हेरी सॉरी अनु असं गो हॉट ना त्या मग बेजार नाही तू पाप कितली कॉन्फिडन्स अंतसिली कितला आशी दहन घेतली हे कसला कशदल्लाय म्हणून ना रे हे मिसन मिस्टेक कोण घेतला पल्लवी प्रभू मंचक पल्लवी प्रभाकर म्हणल्या कितल्यांची ती ओपून घेताना कितले मला रे मिस नव्हे ತಂಕೆಕ್ ನಮನೆ ಈಗ ವಸ್ತಪಳ ತಶಿದಾವನ ಅಶಪುರ ಬಮಣಿ ಅಶಿದಾವನ ಅಶಪುರ ಬೇಜಾರ್ ಕೋನ್ಗೆ ನಕ ಸರ ಇಲ್ ಮಗಿರಿ ಕಸನ್ ಮನ್ ನಿಮ್ಗೂ ಯಾಮಿ ತು ರೋಣಕ ಗೋ ತು ರಡ್ಚ ಮಕ್ ಪಳಚ ದಾಯನ ಗೋ ವೈ ಅನಿಕೆ ಅಮ್ಗೆಲ್ ಹತ್ತಕ್ ಮಾರ್ಕ್ಸ್ ಕಾರ್ಡ್ ಏನಿ ನವೆ ಬರಿ ಸಂಗಿಲ್ ಮಾತ್ರ ನವೆ ಮಾರ್ಕ್ಸ್ ಕಾರ್ಡ್ ಇಲ್ ಮಗಿರಿ ಕಳ್ತ ತುವೆ ರೋಣಕ ರೇನು ತು ರಡ್ಚ ಮಕ್ ಪಳಚ ದಾಯನ ಕೆದ್ನ ಪಳಲ್ಲರಿ ಎಲ್ಲಡೆ ಮಾಮ್ಗೆ ತಸ್ತತಿ ಅತ್ತ बारी बारी मोग सुरसुर येतस मो वैरे आम्ही कितल्या लढाई मारला रे आम्ही ट्विन्स रे एकलं कष्टला रे एकलं दुःख दत्त रे तका म्हणजे रक्त संबंध भारी होड म्हण आज हम भारी खुशी रस तुमको पूरा पार्टी दिव्या म्हण पार्टी मला रे विश्व मम्मा लांगडिंतो चॉकलेट पेप्सी आईस्क्रीम प्रमेल्त पडा ते पूरा हम घेऊन दिता किती दायदलरी खवियत आज मग भारी खुशी दला तका हे पार्टी कोण दलरी येवियत पार्टी दुचक तुगला कितले दुट्टस गो मिगे लाननी अम्मा मक पॉकेट मनी दितती ते दुड्ವಂತ ಕಸನ್ ದಲರಿ ಕೊರಿಯತ ತನಿ ಕಸನೇ ನಿಮ್ಗಿನತಿ ದಲರಿ ತು ಕಚ್ಚಿ ಚೂಕಿನೇ ಗೋ ಪಲ್ಲವಿ ಅಶನಿ ಕಚ್ಚಿ ಸಮ್ಮೆ सकाळ पडल्यावर किती भित्ताशिली होणी मार्केट घरान सॉंग घेऊ का म्हणून मॅम म्हणे तुमची क्लास फर्स्ट म्हणून अनाउन्स केल कोडले कुशेर उठून रब्बून चढली नव्हे ते हाव नाही ही म्हणून मग तकोचे नत्तीशील वे तुम्ही क्लास तुमची फर्स्ट म्हणून मका गोतस मॅम आणि मिगल नाव संगिलतद ना ते खुशी बुक्का असेल मका तका छानत रब्बिली ताजी बदला कता पार्टी गितस नत या तू अशी करते सामने गो पल्लवी सामने म्हणो मके गोतस रे थोडे वेळ पुणी एन्जॉय करूया म्हणो हो तुम्ही हंगसत्वे दोन्ही पल्लवी हे कडे येती आई एम व्हेरी सॉरी पल्लवी प्रभू क्लास फर्स्ट आईल तू पल्लवी प्रभाकर ने हा बाई मिस्टेक ते पल्लवी प्रभू असिले पल्लवी प्रभाकर म्हणून कन्सिडर केले व्हेरी सॉरी मा पल्लवी प्रभाकर तू पुणी संगीत असेल नव्हे ती किती आर्ग्यू करता असेल हांची क्लास फर्स्ट म्हणून दलरी तू नुतर बिन नव्हे हे सम नाही पल्लवी इट्स ओके नेक्स्ट टाइम अशी कोर नका पल्लवी प्रभू सॉरी मा सॉरी वन्स अगेन इट्स ओके मॅम अंतु इंतु पुरा चालू दलने हांची क्लास फर्स्ट म्हणून दलने कितले मका पुरा खुशी दल मॅम थँक यू सो मच यू आर ऑलवेज वेलकम माय चाइल्ड सॉरी मा सॉरी वन्स अगेन हाँ आणि क्लास स्टार्ट तसं सगळे क्लास वचती सॉरी गो पल्लवी मी थोड मिस्टेक झालं व्हेरी सॉरी असं गो असं ते कसं की
धन्यवाद।